या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। कुणकेश्वर दुमदुमलं, तब्बल 43 विद्यार्थ्यांना अन्नातून विषबाधा। आणि कुणकेश्वराच्या प्रथम पूजेचा मान किरण सामंतांना। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। अनंत टी दे रिफ्रेश हमी। दक्षिण कोकणची काशी म्हणून संबोधित असलेल्या श्री क्षेत्र कुणकेश्वर या ठिकाणी दिनांक 8 मार्च ते 10 मार्च या कालावधीत जत्रोत्सव संपन्न होत आहे। आजपासून 3 दिवस हा जत्रोत्सव चालू होणार आहे। मोठ्या गर्दीत आणि भाविक भक्तांच्या मांदियाळीत हा जो काही कार्यक्रम आहे तो संपन्न होत आहे। आज दिनांक 8 तारीखपासून हा जत्रोत्सव सुरू झालेला आहे। त्याचप्रमाणे 10 तारीखला तीर्थस्थानाने हा जत्रोत्सव संपन्न होणार आहे। खुर्द तालुका कागल या ठिकाणी आलेला आहे। आम्ही वर्षानुप्रमाणे आम्ही यंदाही आलो आहे। इथे आल्यावर कसं वाटतं? छान वाटतंय, सुंदर वाटतंय, मन प्रसन्न होते। आम्ही दरवर्षी येतोय, छान आहे, मस्त नियोजन केलंय। इथलं एक समाधान काय वाटतंय की शिस्त इथली फार महत्त्वाची आहे। प्रत्येक ठिकाणी आपण देवाला जातोय त्या ठिकाणी शिस्त न बाळगता एक वेगळ्या पद्धतीने दर्शन घेतलं जातंय किंवा स्वयंसेवक असतात ती थोडं आपली लोक बघून पार्सलिटी करतात, पण इथं तशी कुठल्याही पद्धतीची पार्सलिटी किंवा काय नाही। भावी भक्त वातावरणानुसार माणसांना दर्शन मिळतंय, हे इथलं मोठं समाधान वाटतं। आणि ही जत्रा आता 3 दिवस चालणार, त्यानिमित्त तुम्ही काय 3 दिवस कसं काय असणार? 3 दिवस असं काय नाही, आम्ही आज 1 दिवस मुक्काम आमचा राहील, दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी जाईन। आज आलोय आम्ही, आता देवदर्शन केल्यानंतर भागातला परिसराचं दर्शन किंवा इतर काही गोष्टींची माहिती घेऊन तिथलं थांबून आणि संध्याकाळी इथला जो काय देवस्थानचं जे रोषणाई वगैरे किंवा संध्याकाळीचं जे लोकेशन आहे त्याचा आस्वाद आम्ही या देवस्थानच्या किंवा या आजच्या दिवसाच्या निमित्तानं घेणार आहे। हॅलो, सगळे भाविक भरपूर आले आहेत, तसेच आम्ही पण आलो इथे बघायला। सगळ्यांना चांगलं आहे, समुद्र आहे, सगळं व्यवस्थित आहे, जत्रा बित्रा भरपूर भरली आहे। सगळ्यांना महादेवानं आपलं सगळ्यांना सुखात ऐश्वर्यात आनंदात ठेवून दे आणि आपलं सगळ्यांचं भलं कल्याण करून दे, एवढंच आमची इच्छा। नमस्कार, माझं नाव संदीप हराळे, सृष्टी ॲग्रो ऑर्गॅनिक फर्टिलायझर आम्ही शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करतो। आंबा, काजू, सुपारी अन्य पिकांसाठी आम्ही या खताला प्राधान्य देतोय। तर कोकण या भूमीमध्ये बॉक्साईट या खनिजामध्ये उत्पादन होणारा आंबा, या आंब्यासाठी लागणारं खत व्यवस्थापन आम्ही सांगत असतो। सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे। तर आज जो शेतकरी रासायनिक खतांच्या माध्यमातून शेती जे करत आहे त्या हिशोबाने जर बघायला गेला तर आंबा हा पूर्णपणे रासायनिक होत चाललेला आहे। केमिकल ड्रग्स त्या आंब्यावरती पडत चाललेले आहेत, त्यामुळं माणसाचा आरोग्यावर परिणाम व्हायला लागलेत। काजू असेल, नारळ असेल, सुपारी असेल, या पिकांसाठी पूर्ण आयुर्वेदिक पद्धतीचं खत दिलं पाहिजे। मग त्यासाठी कंपनी ही उन्नती बायोमिल
हा ब्रँड घेऊन मार्केटमध्ये उभं आहे. म्हणजे आता सध्या आम्ही कुणकेश्वर या ठिकाणी म्हणजे अगदी तीर्थक्षेत्राच्या या ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहोत. या शेतकऱ्यांना आम्ही सांगतोय की बाबा सेंद्रिय शेती करा, कारण या रासायनिक खतांच्या माध्यमातून शेती केल्यामुळं झाडांचं वय जे 200 वर्षाचं आंब्यांचं झाडाचं वय आहे ते 30-40 वर्ष व्हायला लागले. कारण या केमिकल हजार्डस केमिकलमुळं त्या झाडाची आणि त्या जमिनीची ताकद पूर्ण कमी होत गेलेली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी पूर्णपणे सेंद्रिय शेती करणं काळाची गरज आहे. सेंद्रिय शेती करत असताना वेगवेगळ्या माध्यमातून शेणखतं, पालापाचट, निंबोळी पेंड, करंजी पेंड, एरंडी पेंड, मासळी खतं, गांडूळ खतं, सेंद्रिय जीवाणू खतं, हिरवळची खतं, ताग, डेंचा, अग्रिपुष्प, चवळी, भुईमूग या पिकांसाठी शेतकरी प्राधान्य दिला पाहिजे. एवढं सगळं करू शकत नाही. त्यासाठी कंपनी बायोटेक्नॉलॉजीद्वारे एक अत्याधुनिक पद्धतीनं, नाविन्यपूर्ण पद्धतीनं, वैज्ञानिक पद्धतीचा अवलंब तयार करून एक अद्भुत आणि क्रांतिकारक असं उत्पादन घेऊन आम्ही मार्केटमध्ये पोहोचतोय. तर प्राणीजन्य पदार्थांमध्ये जर बघायला गेला तर जनावरांच्या हाडाची भुकटी, बोन मिल, ब्लड मिल, ऑइल मिल, फिश मिल, मच्छी, मायसिलियम, करंज, एरण, निंबोळी, मिरच आणि मोहरी पेंड या पेंड्यांचा वापर, ऑर्गॅनिक फॉस्फेट आणि पिडम पोटॅश, जैविक जीवन आहेत, ट्रायकोसोडो, मेटारायझम, मायक्रोरायझासारख्या जैविक जीवन आहेत, 14 प्रकारची खतं आणि 32 टाईपचे जीवाणू एकत्र करून उन्नती बायोमिल असा आमचा ब्रँड आहे. हा ब्रँड घेऊन मार्केटमध्ये आम्ही पोहोचतोय. यात्रेला आल्यानंतर बरेच असं भाविक लोक, शेतकरी सुद्धा इथं आलेले आहेत आणि शेतकऱ्यांचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणात आहे. सेंद्रिय शेतीवर आता ती लोक भर पडत आहेत. आम्ही सुद्धा त्यांना सांगतोय. इथं जवळपास आमचे मॅनेजर, झोनल मॅनेजर आहेत आपले PS नलवडे, ते सुद्धा स्वतः सांगतात की सेंद्रिय शेती कशी करावी. गिरी सर म्हणून आहेत, हे कागलवरून आले आहेत, हे कुरुंदवाडवरून आले आहेत, हे पंढरपूर मंगळवेढावरून आले आहेत. असे बरेच असे मुंबई, पुणे, बाहेरच्या राज्यातून सुद्धा इथं भाविक येतात आणि ते शेतकरी आम्हाला विचारतात सेंद्रिय शेती करणं काळाची गरज आहे. केमिकलमुळं अनेक थायरॉइड, कॅन्सर, BP, शुगर अटॅकसारखे असे पेशंट निर्माण व्हायला लागलेत. दररोज चकचकीत वांग, भेंडी, दररोज कीटकनाशक, बुरशीनाशक मारलेलं आपण खातो, ते पॉयझन आपल्या शरीरात चाललंय. त्यांना सुद्धा कळून चुकलंय. 100 वर्षाच्या माणसाचं आयुष्य 30-40 वर्ष व्हायला लागले. हे कुठंतरी बदलणं काळाची गरज आहे. म्हणून धन्यवाद. सेंद्रिय शेतीला फार प्राधान्य आहे. एवढं धन्यवाद सर. नमस्कार. ओके, येऊन कसं वाटतंय? खूप छान झालं, दर्शन झालं, व्यवस्थित आहे, सगळी सोय, नियोजन कसं आहे? व्यवस्थित आहे. लवकर 3 दिवस आम्ही दर्शन करणार आणि आम्ही आता घरी जाणार. जवळजवळ आम्ही 12 वर्ष झाली की या ठिकाणी येतो. आमचे मित्र दिवाळी म्हणून आहेत, त्यांच्या घरी येतो. दरवर्षी आम्ही मित्र जवळजवळ 12 ते 15 मित्र येतो, पण यावर्षी सहपरिवार श्रद्धेने आम्ही यावर्षी आलेलो आहे. तर खूप आनंद होतो. जवळजवळ 2-3 दिवस आम्ही इकडचा खूप आनंद घेतो. पवित्र तीर्थस्थानाने या ठिकाणी शेवटच्या 3ऱ्या दिवशी यावर्षी अमावास्या असल्यामुळे आम्ही पवित्र स्नानाचा तर आनंद घेणारच आहे. बाकी तर सगळं आपण परिसर बघत आहात कसा आहे तो. कुठून आलात तुम्ही? आम्ही मुंबई घाटकोपरवरून, काही जण मीरा रोड, असे सगळे आमचे मित्र आहेत परिवार. मीरा रोडवरून आले. आम्ही दरवर्षी येतो, खूप मजा येते इथे. संध्याकाळचे पाण्यामध्ये बसायला वगैरे, इथं फिरायला, समुद्र किनारी खूप मजा येते इथे. दरवर्षी आम्ही इथे येतो, आवर्जून येतो. I just arrived now here in Shivarati Festival, and yeah, it's very beautiful place here to stay. The atmosphere is very good, very interesting, and we decided, we came from 40 kilometers far from here in this temple because some people suggest us to come here to enjoy the day, to enjoy the Shivarati festival, to enjoy the Lord Shiva. It's very good. It's very good. I enjoy very much. Yeah. In India here, yeah. Everywhere I find it very good people. The Indians very great, amazing people. All the Indian people help me. Yeah. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार ख ख खमंग ग ग गोकुळ तू अगदी घरच्यासारखं. कणीदार, खमंग म्हणजेच गोकुळ तूप. आता मराठा समाजाला, आता आपल्या इथले जे आहेत नेते नारायणराव राणे याने एक चांगली भूमिका घेतली होती. माझ्या मते अतिशय चांगली भूमिका त्यांची होती की ठीक आहे, मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या,
ओबीसीमध्ये आम्हाला टाकू नका. ओबीसीमध्ये अगोदरच 374 फार लहान लहान जाती आहेत. वासुदेव आहेत, भोपे आहेत, आणि मर्याईवाले आहेत, गारुडे आहेत, सोनार आहेत, लोहार आहेत, सुतार आहेत, मध्ये माळी बिळी बंजारी धनगर वगैरे तर आहेतच. याच्यामध्ये आम्हाला टाकतात. त्यांना त्यांच्यावर अन्याय न होता आम्हाला वेगळं आरक्षण द्या. त्याप्रमाणे सरकारनं फार मोठी यंत्रणा कामाला लावून मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलेलं आहे. त्यामुळे आता वेगळं आरक्षण दिल्यानंतर आंदोलनाचं काही कामच नाही ना. आता अडचण काय. परंतु ते जरांगे जे आहे हे कधी न संपणारं जे आहे मारुतीचं शेपूट आहे. एक झालं का एक द्या, एक झालं का एक द्या, एक झालं का एक द्या, हे असं जे चालत राहत आहे. काय करणार आपण त्याला. त्याच्याबद्दल ही चांगली गोष्ट येते आहे. त्याच्यामध्ये फिरते यांच्या ऑनलाईन माध्यमांमध्ये की एक लग्नाची वरात नवरा घेऊन त्या मुलीच्या घरी गेला तर त्या मुलीच्या सासऱ्याने सांगितलं की आम्हाला चांदीच्याच ताटात जेवण पाहिजे. मुलीच्या बापाने त्या चांदीची ताटं दिली. मग त्याने सांगितलं की बा सगळे सोयऱ्यांना आमच्या चांदीचेच ताटात दिले पाहिजे. तर मोठ्या अडचणीतून जे आहेत त्यांनी सांगितलं की बा ठीक आहे ती पण व्यवस्था करू. ते हो म्हटल्यानंतर त्यांना अख्ख्या वरातीलाच द्या आणि तेही तुमच्या घरातलीच ताटं असली पाहिजे. सगळं वरातीला द्यायला. आता ते मुलीचे वडील चिडले. ते म्हणे आता आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट करतो. हे काय चाललं यांचं. मग ताबडतोब मुलाचे वडील म्हणा अरे चला उठा पंक्तीतून, हे आपल्याला विषबाधा करणार आहे जेवणातून, चला चला परत. आणि जे अशी थोडीशी परिस्थिती जी आहे याच्यामध्ये झाले. एक दिलं की एक दिलं की एक, हे नाही जाते अशी अडवणूक करण्याचं काम जे आहे सरकारचं आणि पर्यायानं सर्व समाजाचं सुरू आहे. आता समाज पातळीवर सुद्धा सगळ्यांनी त्याची नोंद घेतलेली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. आम्हाला हवं असा आग्रही राष्ट्रवादी आहे. तेवढ्या जागा आपल्याला जर मिळाल्या नाहीत तर आपली भूमिका ठरलेली आहे. आमची भूमिका जी आहे ही सांगितली आम्ही की त्यांचे 40 आमदार आहेत, आमचे सुद्धा 40 आमदार आलेले आहेत. आणि आम्ही आणि आमचे ते जे आहेत शिंदेबरोबर आलेले जे आहेत, मुख्यमंत्र्यांबरोबर आलेले खासदार असतील, आमदार असतील, त्यांचं BJP बरोबर पॅक्ट होतं त्यावेळेला. त्यामुळे मोदी लाट, मोदी वेव्ह त्याचा सपोर्ट करणं होता. आम्ही त्यांच्या विरुद्ध लढलेलो होतो. त्यामुळे आमचं महत्त्व जे आहे कमी लेखता कामा नये. त्यामुळे त्यांच्या एवढ्या जागा आम्हाला द्याव्यात अशी आमची अपेक्षा आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. असं आहे की आम्ही तर सर्व महाराष्ट्राच्या विकासामध्ये संधी मिळावी म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर गेलो. आणि ही चर्चा अगदी पवार साहेबांपासून 2014 पासून सुरू होती. वेगवेगळ्या 2014, 2017, 2019ला आणि नंतरसुद्धा अलीकडपर्यंत पक्षामध्ये चर्चा सुरू होती. स्वतः पवारसाहेबसुद्धा जे आहेत त्याच्यामध्ये अनेक वेळेला वेगवेगळे आदेश देत होते.
आपल्या सगळ्यांना आठवतं आहे 2014ला आम्ही वेगवेगळे सगळे लढलो विधानसभेमध्ये आणि विधानसभेचे निकाल लागायला लागल्याबरोबर आम्हीच जाहीर केलं पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली की आम्ही जरी भाजपचं सरकार आलं तर ते पडू देणार नाही. त्याला कारणं दिली आम्ही की आम्हाला निवडणुका परवडत नाही. आम्ही बाहेरून पाठिंबा दिला काही महिने. त्यावेळेला शिवसेना समोर बसली होती विरोधी पक्षामध्ये आणि एकनाथ शिंदे विरोधी पक्ष नेता होते, आठवतं. मग काय कारण होतं त्यावेळेला आम्ही त्यांना पाठिंबा देण्याचं. तर या गोष्टींची चर्चा जी आहे 14 पासून आतापर्यंत सुरू होते. शेवटी जे आहे अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली 54 आमदारांनी सह्या केल्या. आता जे तिकडे 5-7 लोक आहेत त्यांनीसुद्धा सह्या केल्या की आपण जायचं. आता हा सगळा इतिहास आम्ही वारंवार आपल्याला सांगितलेला आहे की त्यासाठी जे आहे पवारसाहेबांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिला किंवा मी काही मान्य करू शकणार नाही, परंतु मी राजीनामा देतो आणि मी सुप्रिया सुळेला अध्यक्ष करून तुम्ही हे असे निर्णय घ्या. परंतु 2 दिवसामध्ये 3 दिवसामध्ये पवारसाहेबांनी आपला विचार बदलला. आता हा इतिहास अलीकडचा आहे, हा तुम्हाला कल्पना आहे. आणि मग जे आहे आमच्याबरोबरच्या सगळ्या आमदारांनी निर्णय घेतला की बा ठीक आहे असं तळ्यात मळ्यात करण्याऐवजी आणि मग अधिक त्रास जो आहे विकास कामाचा आपल्याला होतं. विकास कामं होत नाही. शेवटी निवडून यायचं असेल, राजकारण प्रत्येकाचं टिकवायचं असेल तर गावामध्ये तुम्ही काय विकास केला हे सर्वसामान्य मनुष्य विचारतो. अनेकांना त्यांना हे माहीत नाही तुम्ही कुठल्या पक्षात आहे, तुम्ही सरकारमध्ये आहे का नाही आहे, आमचं काम का नाही झालं ते सांगा. मग अशा वेळेला त्यांनी ठरवलं की मग ठीक आहे चर्चा आपण करतोच आहोत. पवारसाहेबसुद्धा आम्हीसुद्धा उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली गेलोच होतो. उद्धव ठाकरेची शिवसेना आणि भाजप हे गेले 89 सालापासून एकत्रित निवडणुका लढवत आहेत. दोघांची पण आयडिओलॉजी जवळपास सेम आहे. त्यांच्याबरोबर आपण बसू शकतो पवारसाहेब यांच्या सांगण्यावरून, तर इथे का बसू शकत नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. नाही, इथल्या ग्रामस्थ आमचे लोकप्रतिनिधी या सगळ्यांच्या सांगण्यानुसार असं दिसतं आहे की पूर्वी ज्या वेळेला मातीचा बंधारा असायचा त्यावेळेला आत्तापेक्षा इथून किमान 6 फूट जास्त पाण्याची पातळी असायची. पण हा बंधारा घातल्यानंतर त्याचं जे निकृष्ट दर्जाचं बांधकाम झाल्यानंतर हे सगळं पाणी इथून खालून झिरपते आणि इथून जवळजवळ 50 फूट दूर त्याचा 50 मीटर वरून त्यांचा निचरा चालू होतोय. त्यामुळे केवळ आणि केवळ 50 लाख रुपये हे पाण्यात नव्हे तर चिखलात घालायचं काम या ठेकेदाराने केलेलं आहे आणि त्याला त्याचं बिल देण्याचं चूक नगरपंचायतीच्या प्रशासनाने केलेली आहे. त्यामुळे भविष्यामध्ये ह्या संपूर्ण भ्रष्टाचारी कामाची सखोल चौकशी करावी ही मागणी आम्ही जिल्हाधिकारी महोदयांकडे येत्या 11 तारखेला करणार आहोत. मी स्वतः आता जिल्हाधिकारी महोदयांना त्या नगरसेवकांच्या तक्रारीची कॉपी पाठवलेली आहे आणि माझं पत्र दिलेलं आहे. त्या अनुषंगाने बैठक लावा अशा पद्धतीची विनंती केलेली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीर शुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा. डॉक्टर योगेश कोडकर, MD, पंचकर्म. आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क 9850
827442 आणि 9764 808592. वेळ संध्याकाळी 3 ते 7 वाजेपर्यंत. आताच्या घडीची मोठी बातमी समोर येते. सावंतवाडी तालुक्यातील एका शाळेत तब्बल 43 विद्यार्थ्यांना अन्नातून विषबाधा झाली आहे. त्यांना अधिक उपचारासाठी प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलंय. याबाबतची माहिती तेथील सरपंचांनीच दिली आहे. सकाळी नाश्त्यात वापरण्यात आलेले बटाटे चांगले नसल्यामुळे ही विषबाधा झाली असावी असा अंदाज शिक्षकांनी व्यक्त केला. दरम्यान त्यातील विद्यार्थ्यांची प्रकृती सुधारत असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत असं त्यांनी सांगितलंय. याबाबतची माहिती मिळाल्यानंतर प्रशासन अलर्ट झालंय. सावंतवाडी कुटीर रुग्णालयात वैद्यकीय यंत्रणा तैनात ठेवण्यात आली आहे. तर तब्बल 13 विद्यार्थ्यांना सावंतवाडी कुटीर रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या घटनेची माहिती मिळताच सावंतवाडी कुटीर रुग्णालयात ठाकरे गटाचे तालुका प्रमुख रुपेश राऊळ, माजी जिल्हा परिषद सदस्य मायकल डिसोजा यांसह पालक आणि ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली. प्रशालेच्या कारभाराबाबत नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. नाही, आता नक्कीच काय सांगता येणार नाही. मला वाटतं मी सुद्धा आत्ता विद्यार्थ्यांना भेटलेलो आहे आणि विद्यार्थ्यांची सर्वप्रथम काळजी घेणं गरजेचं आहे. त्यामुळे नंतर ह्याच्यात चौकशी केली पाहिजे, कोण आरोपी आहेत, कोण नेमकं काय घडलं आहे आणि नक्कीच त्यांच्यावर कठोर अशी कारवाई झाली पाहिजे. मुलांचा विषय आहे आणि त्याच्यामुळे प्रथम आपण मुलांची काळजी घेऊया असं मला वाटतं. सगळे आईवडील चिंतित आहेत, आम्ही सगळे कार्यकर्ते असतील सगळेजण चिंतित आहोत आणि त्यांच्या प्रकृतीची पहिली काळजी घेतली पाहिजे. परंतु गंभीर विषय असल्यामुळे नक्कीच याची चौकशी करून कारवाई झाली पाहिजे. मला वाटतं एक प्रकारचं ह्या प्रशासनावर नवोदयचं जे प्रशासन आहे त्याच्या अंदाधुंदी कारभारामुळे असेल आणि त्यांचं कुठंतरी दुर्लक्ष आहे मुलांची काळजी घेण्यामध्ये आणि त्याचा हा परिणाम इथे भोगायला लागतोय मुलांना. हे दुःखद आहे. अनेक वेळा तक्रारी ह्या नवोदय विद्यालयाच्याबद्दल आलेल्या आहेत. वारंवार या संदर्भात तक्रारी ह्या कलेक्टरकडे करण्यात आलेल्या आहेत, परंतु त्याच्यात सुधारणा होताना दिसत नाही. त्याच्यामुळे ह्यापुढे तरी प्रशासन गंभीर दखल घेईल ही अपेक्षा. त्यानुसार 38 विद्यार्थ्यांना आता बाधित झालेला आहे. त्यामध्ये सावंतवाडी म्हणजे सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात जवळपास नाही म्हटले तरी आता 10-12 विद्यार्थी पोचलेले आहेत. उर्वरित विद्यार्थी हे प्राथमिक आरोग्य केंद्र सांगलीमध्ये उपचार घेत आहेत. आता आपल्याला समजतं येतं 43 ते 47 विद्यार्थी यामध्ये बाधित आहेत आणि त्यांना काही विद्यार्थी हे सांगलीच्या PSCमध्ये आहेत, तर काही विद्यार्थी हे सावंतवाडीला आरेजला ह्या ठिकाणी शिफ्ट केलेले आहेत. सावंतवाडीला शिफ्ट केलेल्या विद्यार्थ्यांशी आम्ही आता भेटलो. त्यांची तब्येत ठीक आहे. नाही, आम्ही अजून सांगली प्रशासनाकडे गेलेलो नाही. आता आम्ही गेल्यानंतर तिथली आम्ही सिच्युएशन बघून पुढचा निर्णय आम्ही पालकांच्या वतीने ठरवणार आहोत. आम्हाला विद्यार्थ्यांकडून समजते ते रात्री 3 ते 3:30 वाजल्यापासून मुलांना ओमेंट्स आणि पोटदुखीचा त्रास सुरू झाला आहे. नाही, आता आम्ही तिथे गेल्याशिवाय हा आम्हाला नक्की त्यांनी काय केलं हे समजणार नाही आहे. त्यामुळे आम्ही आता सांगली विद्यालयाकडे निघालो आहे. सांगली PSCलाही आम्ही भेट देणार आहोत. तिथे किती विद्यार्थी आहेत ते बघणार आहोत आणि त्यानंतर माननीय प्रिन्सिपल यांच्याशी चर्चा करून विद्यार्थ्यांना योग्य उपचार मिळणे आणि पालकांपर्यंत योग्य माहिती जाणे याबाबत आम्ही चर्चा करणार आहोत. यापूर्वी हा जो प्रकार आहे हा प्रकार नव्याने म्हणता येणार नाही, परंतु हा प्रकार घडू नये म्हणून आमचे सर्व PTC मेंबर यांनी वेळोवेळी प्रत्येक PTC मेंबरच्या मीटिंगमध्ये हा विषय लावून धरलेला होता की मुलांना जे अन्न दिलं जाते त्या अन्नाची तुम्ही योग्य प्रकारे काळजी घेतली पाहिजे. दिलेला आहार आहे त्या आहाराची नेहमी खात्री केली पाहिजे. हे विषय आम्ही इथेच न ठेवता आम्हाला जे माननीय प्रिन्सिपल आहेत त्यांचा योग्य देखरेख या प्रशासनावरती दिसून येत नव्हती. वेळोवेळी हा प्रश्न आम्ही JNV प्रशासनाला त्या ठिकाणी सूचित केलेला आहे. मी प्रवीण पातळे, माझा मुलगा JNVला आहे. मी मागे PTC मेंबर होतो. PTC मेंबर असताना हा विषय आम्ही आदरणीय कमिशनर साहेब नोएडापर्यंत पोहोचवलेलं आहे. आपली निवेदनं त्या प्रकारे दिलेली आहेत. जी काही निवेदनं आहेत ती कलेक्टर महोदयांनाही आपण दिलेली आहेत. मागच्याच महिन्यात 2 महिन्यापूर्वी कलेक्टर महोदयांनी या इथले DSM यांनाही चौकशीसाठी नवोदय विद्यालयाला पाठवलेलं होतं. सांगली आपलं नवोदय विद्यालय आहे ना, तिथे जरा ते संध्याकाळच्या कालच्या फूड खाण्यामध्ये काहीतरी हे आलं आणि त्याच्यात फूड पॉयझनिंग झालं मुलांना आणि उलटी आणि संडास आला. म्हणजे ते चालू झालं आहे. सकाळपासून जरा ते हे होतं. आता फक्त 8 मुलं फक्त सावंतवाडीच्या हॉस्पिटलला आणली आहेत, बाकीची नॉर्मल आहेत आणि त्यांना तिथे आमचं सांगली आरोग्य उपकेंद्र आहे तिथे त्यांची ट्रीटमेंट चालू आहे. आणि 8 जी मुलं आहेत ती सुद्धा आता स्टेबल आहेत आणि त्याच्यात सरकारी आता हॉस्पिटलमध्ये त्यांची ट्रीटमेंट चालू आहे. आणि आता मुलं जर बघायला गेलं तर फूड पॉयझनिंग कशामुळे झाले ते आता नक्कीच त्याचा शोध घेतला जाईल आणि त्याच्यासोबत
अधिकारी त्याच्या दृष्टीने प्रयत्न करणं चालू आहे. खाण्यामुळे काय बदल झाला आणि कशामुळे झालं ते नक्कीच त्याचा शोध लावला जाईल. एकंदरीत शाळेत विद्यार्थी आहेत खूप, पण 43 मुलांना त्रास व्हायला लागला सकाळपासून, आणि थोडीसं मुलं आहेत त्यांना परत आता तिथे PSC मध्ये उपचार घेतल्यानंतर जो परत त्रास होतोय त्यांना सो आता सावंतवाडीमध्ये शिफ्टिंग करण्याचं काम चालू आहे. 8 विद्यार्थी इथे पोहोचले आणि जे असतील त्यांना सो इथे सावंतवाडीमध्ये आणलं जाईल रुग्णालयामध्ये. हे आपले सांगलीमध्ये नवोदय जे विद्यालय आहे त्याचे विद्यार्थी आहेत आणि एक बरेच वर्ष त्यांचं तिथे कॅन्टीन बिंटीन त्यांचं सगळं स्वतःच आहे, त्याच्यात काय हे नाही. काहीतरी जरा प्रॉब्लेम झाला असेल पुढच्या याच्यामुळे ते आता कसं काय झालं ते आता केंद्र शासनाची शाळा आहे आणि त्याचा नक्कीच त्याचा तपास करण्यात येईल. आता कलेक्टर त्याचे अध्यक्ष आहेत त्या संस्थेचे, म्हणजे ज्या जिल्ह्याचे जिथे असते नवोदय तिथे कलेक्टर हे अध्यक्ष असतात आणि ते नक्कीच त्याचा तपास करण्यात येईल या दृष्टीने जो आमचा पाठपुरावा चालू आहे. उलटी आणि संडास म्हणून आलेले आहेत, कशासाठी ते बघावं लागेल. पण पेशंट तर स्टेबल आहेत, आता जे आले ते सगळे चांगले आहेत. BP सलाईन वगैरे लावून त्याची थोडं भीती काढून टाकायला. एक 6 जण आलेत सध्या, अजून एक 4 येणार आहेत म्हणून सांगितलं. पण सगळे स्टेबल आहेत, चांगले आहेत. नाही अजून त्यांनी आता पहिलं तिथं जाऊन साईटवर बघून मग सांगणार आहेत की काय पाणी बदलून झाले कुठून ते सांगणार. नाही नियंत्रण आहेत, त्यांच्या सलाईन वगैरे लावलेलं आहे. अजून 1-1.5 तासाने चांगलं होणार, त्याने नक्की चांगलं होणार. आजच्या दिवस ठेवावा लागेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आ आ आई येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. विरोधकांना खासदार विनायक राऊत यांच्या विरोधात लढण्यासाठी उमेदवार मिळत नाही. ज्यांना खुमखुमी असेल त्यांनी लढवावंच. खासदार विनायक राऊत 2.5 लाखांच्या मताधिक्यानं निवडून येतील असा विश्वास ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांनी व्यक्त केलाय. काय म्हणालेत पारकर पाहूयात. लोकप्रिय खासदार यांच्या लोकसभेच्या प्रचाराच्या निमित्ताने मुंबई स्थित कोकणवासियांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पदाधिकाऱ्यांचा व शिवसैनिकांचा एक बैठक मेळावा 13 मार्च बुधवार सायंकाळी 5 वाजता शिवसेना भवन मुंबई येथे आयोजित करण्यात आलेला आहे. खरं तर खासदार विनायक राऊत यांचा जो जनसंपर्क आहे आणि जो त्यांनी सध्या झंझावात सुरू ठेवलेला आहे, अनेक लोक हे शिवसेनेमध्ये सामील होत आहेत. आपण पाहिलं की काल वरवडे गावातील अनेक ग्रामस्थ, अनेक मुस्लिम बांधव यांनी शिवसेनेच्या विचारामध्ये त्या ठिकाणी प्रवेश केला आणि एक उत्साहाचं एक वातावरण या निमित्तानं या संपूर्ण मतदारसंघामध्ये आहे. अनेक गावागावामध्ये अशा प्रकारचे अनेक प्रवेश हे या निमित्तानं होत आहेत. खासदार विनायक राऊत या निमित्तानं लोकांना भेटण्याकरता गावोगावी त्या निमित्तानं जात आहेत, लोकांशी संपर्क साधत आहेत आणि जनतेचा आशीर्वाद, लोकांचं प्रेम हे त्या निमित्तानं खासदार विनायक राऊतांना या निमित्तानं मिळाल्याचं त्या ठिकाणी दिसत आहे. आणि म्हणून रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, विजयाची जी हॅट्रिक आहे, 2 वेळा मागच्या निवडणुकीमध्ये खासदार विनायक राऊत हे मोठ्या मताधिक्यानं या मतदारसंघातून लोकसभेचे खासदार म्हणून निवडून गेलेले आहेत आणि आता 3ऱ्यांदा सुद्धा अशाच मोठ्या लाखोंच्या मताधिक्यानं ते या मतदारसंघातून निवडून येतील. खरं तर आज जो या मतदारसंघातला जनतेचा जो जनमत आहे, जनतेचा जो कौल आहे, हा खासदार विनायक राऊतांच्या बाजूने आहे. पण गेले अनेक वर्ष जो त्यांनी विकास केलेला आहे, अनेक प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लावलेले आहेत. म्हणजे
अनेक पंतप्रधान ग्रामसडक योजनेच्या मार्फत जे गावागावातले महत्त्वाचे रस्ते आहेत, हे रस्त्यांचे प्रश्नसुद्धा त्या ठिकाणी मार्गी लागलेले आहेत. आणि भूमिगत वीज वाहिनी असेल त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मालवण, देवगड या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अशा प्रकारच्या विद्युत वाहिन्यांचं काम, भूमिगत वाहिन्यांचं काम त्या ठिकाणी उभं राहिलं. खरं तर जी सिंधुदुर्ग जिल्ह्याची गरज होती, एक मोठं रुग्णालय आणि सरकारी मेडिकल कॉलेज, हे सुद्धा 966 कोटी रुपयाचं मेडिकल कॉलेज या जिल्ह्यामध्ये त्याला मान्यता मिळाली, प्रवेश त्या ठिकाणी सुरू झाले आणि अनेक सिंधुदुर्गातली, या मतदारसंघातली, या महाराष्ट्रातली की त्या ठिकाणी डॉक्टरकीचं शिक्षण हे माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी घेत आहेत. मध्यंतरीच्या काळामध्ये 2 महत्त्वाची वादळं, निसर्ग असेल, तौक्ते असेल, या वादळामध्ये सुद्धा फार मोठं नुकसान या सिंधुदुर्गातल्या, रत्नागिरी, महाराष्ट्रातल्या जनतेचं झालेलं होतं आणि त्याला सुद्धा फार मोठी मदत त्या काळामध्ये, म्हणजे जवळजवळ तोक्ते वादळाला 50 ते 52 कोटी रुपयाची मदत ही त्या ठिकाणी बाकीचे सगळे म्हणजे निकष जे होते ते निकषामध्ये बदल करून लोकांना त्या ठिकाणी कशी मदत होईल आणि मग तो प्रयत्न त्या काळामध्ये झाला. BSNL टॉवर जे आज नेटवर्कचा प्रॉब्लेम जो ग्रामीण भागामध्ये होतो, त्या याच्यामध्ये सुद्धा अनेक टॉवर हे खासदारकीच्या काळामध्ये विनायक राऊत साहेबांनी त्या ठिकाणी मंजूर केले. अनेक त्या ठिकाणी कार्यान्वित सुद्धा त्या ठिकाणी झालेले आहेत, काहींची भूमिपूजनं झालेली आहेत आणि म्हणून एकीकडे असे अनेक प्रश्न विकासाचे मार्गी लावत असताना तितक्याच ताकदीनं या रत्नागिरी सिंधुदुर्गच्या 2200 गावामध्ये लोकांमध्ये जनसंपर्क ठेवण्याचं काम सुद्धा विनायक राऊतांनी त्या ठिकाणी केलं. खरं तर नाणार बारसू हा जो रिफायनरी प्रकल्प, ज्याला शेतकऱ्यांचा विरोध होता, इथल्या भूमिग्रस्तांचा विरोध होता, प्रकल्पग्रस्तांचा विरोध होता, ती भूमिका करून शिवसेनेनं त्याचं सुद्धा नेतृत्व केलं, त्या आंदोलनाला त्या ठिकाणी ताकद दिली आणि म्हणून प्रदूषणकारी प्रकल्प या जिल्ह्यामध्ये, रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये होऊ नये ह्याच्यासाठीचा प्रयत्न, जो जनतेची मागणी होती, जी शेतकऱ्यांची मागणी होती, ही मागणी सुद्धा त्या ठिकाणी लावून धरली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. मंत्रिपद मिळवण्यासाठी आमदार नितेश राणे हिंदुत्वाचं सोंग दाखवतात, त्यांची ही नौटंकी सुरू आहे अशी टीका ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांनी केली आहे. काय म्हणालेत संदेश पारकर, पाहूया. कडवा अधिक म्हणजे बाडगा अधिक कडवा असतो, त्यामुळे आपल्याला कुठंतरी मंत्रिपद मिळावं, कुठंतरी आपण अमित शहा आणि मोदी म्हणजे हिंदुत्वाची सगळीच जबाबदारी भारतीय जनता पार्टीतली मीच घेतली आहे, अशा पद्धतीची ती भूमिका आहे, ही नौटंकी आहे. म्हणजे नितेश राणे हे सातत्यानं नौटंकी करण्यामध्ये अग्रेसर आहे आणि बाडगा हा अधिक कडवा असतो अशा प्रकारचं भासवण्याचा प्रयत्न हा त्यांचा भाजपमध्ये चालू आहे. कदाचित भविष्यामध्ये मंत्रिपद मिळेल अशा पद्धतीनं त्यांचे प्रयत्न म्हणजे अधिक, पण त्याचा परिणाम त्यांचंच त्या ठिकाणी नुकसान व्हायला लागलेलं आहे. कारण वरवड्यामध्येच मुस्लिम समाजानं त्या ठिकाणी नितेश राणेंपासून फारकत घेतली आणि आता जवळजवळ हे जे काही म्हणजे वरवड्यापासून सुरुवात झाली आहे, संपूर्ण मतदारसंघामध्ये हे चित्र भविष्यामध्ये राहील. मुस्लिम समाजाला विश्वासार्हता नितेश राणेंच्याबद्दल राहिली नाही, कारण ते इकडे आले म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आले, त्या ठिकाणी मुस्लिमांच्या बांधवांच्या घरी जाऊन त्या ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात आणि वरती गेले, घाट चढले कोल्हापूरचा, की त्या ठिकाणी मुस्लिम समाजाला शिवाय द्यायला सुरू करतात, त्यांचे दर्गे पाडायचे, त्यांच्यामध्ये
चुकीच्या पद्धतीनं भाष्य करायचं, म्हणजे लव जिहाद सारखे मुद्दे घ्यायचे आणि म्हणजे मुस्लिम समाजाला सुद्धा आता कळून चुकलेलं आहे आणि म्हणून त्या ठिकाणी परिवर्तन व्हायला लागले, बदल व्हायला लागलाय की वरवडे सारख्या त्यांच्या गावामध्ये मुस्लिम समाज सुद्धा त्यांच्यापासून फारकत घेऊ लागलेला आहे आणि त्यांची जी दुटप्पी भूमिका आहे, नौटंकी आहे, ही म्हणजे सगळ्याच समाजाला कळून चुकलेली आहे, पण मुस्लिम समाजाला विशेषतः नेमके नितेश राणे म्हणजे काय हे या निमित्तानं त्यांना समजून आलेलं आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये त्यांना त्या ठिकाणी या मतदारसंघामध्ये सुद्धा त्यांना त्यावेळी त्या ठिकाणी कळेल काय नेमकं आहे ते. आधी मी मगाशीच म्हणतो की अजून उमेदवारी निश्चित नाही, म्हणजे विनायक राऊतांच्या समोर, खासदार विनायक राऊतांच्या समोर कोण उभं राहिलंच त्या ठिकाणी उमेदवार नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे मगाशी मी म्हणालो की या निवडणुकीमध्ये हॅट्रिक, विजयाची जी हॅट्रिक आहे ते खासदार विनायक राऊत त्या ठिकाणी साधतील. त्यामुळे कोण उमेदवार असण्यानं काही फरक हा त्या ठिकाणी होणार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. दक्षिण कोकणची काशी श्री क्षेत्र कुणकेश्वरच्या यात्रेस शुक्रवारी मध्यरात्रीपासून प्रारंभ झालाय. रात्री 12 वाजल्यानंतर देवस्थानचे पुजारी मानकरी यांच्या हस्ते श्रीदेव कुणकेश्वराची पूजा झाली. नंतर प्रथम निमंत्रण पूजेचा मान रत्नागिरी येथील उद्योजक किरण उर्फ भैया सामंत यांच्या हस्ते पूजा पार पडली. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, सुधीर जाधव, स्नेहल जाधव, ठाकरे गटाचे अतुल रावराणे, देवगडच्या नगराध्यक्षा साक्षी प्रभू, गटविकास अधिकारी रुशाली यादव यांनी पूजा करून दर्शन घेतलं. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख संजय आंग्रे, तालुका प्रमुख विलास आळसकर, अमोल लोके, नगरसेवक विशाल मांजरेकर, रोहन खेडेकर हे देखील उपस्थित होते. त्यानंतर आरती झाल्यावर मंदिर भाविक शिवभक्त यांना दर्शनाकरिता सुरुवात झाली. श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीनं सर्व मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. आज कुणकेश्वर देवस्थानावर हजर राहून सर्वांना सुखी ठेवण्याच्या देवाला साकडं घातलं. तसंच महिला दिनाच्या सर्व महिलांना शुभेच्छा देऊ. नेहमी जे साकडं असतं ते आपल्या जिल्ह्यासाठी, आपल्या राज्यासाठी, तिथल्या लोकांच्या भल्यासाठी असतं आणि खूप विकास या आमच्या जिल्ह्याचा आणि महाराष्ट्राचा होईल अशी ईश्वरचरणी प्रार्थना केलेली आहे. आणि त्याच्यावर आज महिला दिन सुद्धा आहे. या निमित्ताने रणरागिणी असलेल्या आमच्या महिलांना चांगलं आयुष्य, आरोग्य मिळो आणि त्यांच्या हातून देशाची खूप सेवा करो अशी सुद्धा प्रार्थना मी ईश्वरचरणी केली. उमेदवार सुद्धा जास्तीत जास्त मताने निवडून यावं असं सुद्धा साकडं कुणकेश्वराच्या चरणी घातलेलं आहे. नेमकं कोणाचं नाव घेतलं यावेळी? नाव आमच्या मनातलं आहे, लवकरच ते जाहीर होईल. उमेदवार कुठला, भाजपचा असतात की सेनेचा? तुमच्या समोर उमेदवार आहेत. आता कोणाला मिळतं तिकीट, शिवसेना मिळतं की भाजपला मिळतं हे शेवटी वरून जाहीर होईल. ज्यांच्या वाटेला येईल ते 100% निवडून येणार. आमचे किरण भैया सुद्धा इच्छुक आहे आणि त्याच्यामुळे त्यांना सुद्धा चांगलं यश येऊन दे आणि त्यांना तिकीट मिळून दे. शेवटी असं असतं की ज्याला युती असते त्याला प्रत्येक पक्ष मागत असतो तिकीट आणि त्याच्यामुळे जोपर्यंत तिकीट जाहीर होत नाही तोपर्यंत चर्चा होत राहते. एक राजकीय घटना आज छगन भुजबळ सिंधुदुर्ग जिल्हा दौऱ्यावर होते. त्यावेळी एकनाथ शिंदे यांच्यासोबत जे आमदार आहेत किंवा एकनाथ शिंदेला जेवढ्या जागा देणार तेवढ्या जागा राष्ट्रवादीला मिळाव्या असा त्यांचा आग्रह आहे आणि त्यावर त्यांना प्रश्न विचारला असं त्यांनी असं म्हटलंय की एकनाथ शिंदे बरोबर 40 आमदार आहेत ते आमदार मोदी लाटेमध्ये निवडून आले होते आणि त्यांच्या विरोधात आमचे 40 आमदार आलेले आहेत, त्यामुळे आमची ताकद देखील आहे आणि आम्हाला कमी लेखून कसं बघते? त्यांना कोणीही कमी लेखत नाही. त्यांचा काहीतरी गैरसमज झाला असावा की त्यांना कमी लेखतात. त्यांना अजिबात कमी लेखत नाही. ते एक ज्येष्ठ नेते आहेत आणि दादांचे आमचे अतिशय चांगले संबंध आहेत. त्याच्यामुळे असं काही तिथं घडत नाही. शेवटी असं होतं की सत्ता ही एकनाथ शिंदेनी जे काही घडवलं
त्याच्यामुळे सत्ता आली ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे ही सत्ता ही पूर्वीसुद्धा एकदा दादांनी ज्या वेळेला शपथ घेतली त्यावेळेला येऊ शकली असती, परंतु त्यावेळेला ते होऊ शकलं नाही. त्याच्यामुळे सत्ता महाराष्ट्रामध्ये जी युतीची आली ती एकनाथ शिंदे साहेबांनी जे काय स्वतःचं अस्तित्व दाखवलं किंवा बाळासाहेबांच्या विचाराचं अस्तित्व दाखवलं महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामुळे हा सत्तापालट झाला ही वस्तुस्थिती आहे. आणि त्या सत्तापालटामध्ये जे जे सहभागी झाले ते आमचे सर्व सहकारी आहे. आम्ही त्यांचा मान ठेवतो आणि आम्ही त्यांना योग्य तो मान आतापर्यंत देत आलो, पुढे स्वतः देत आलो. ही अशी चर्चा आहे की शिंदे गट असेल किंवा अजित पवार गट असेल याच्यामधील काही उमेदवार जे आहेत ते भाजपच्या चिन्हावर लढणार आहे अशी देखील चर्चा. हे बघा, शेवटी युती ही मजबूत असते, त्याला कोण कोणाच्या चिन्हावर लढलं याला फार महत्त्व नसतं. कारण आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की पालघरची सीट ज्यावेळेला शिवसेनेला दिली त्याला भाजपने आपला उमेदवार सुद्धा दिलेला होता. त्याच्यामुळे जिथं जे चिन्ह चालतं आणि निवडून येण्याची शक्यता असते तिथं आपला उमेदवार द्यायला कुठलाच कमीपणा नसतो, नाहीतर मग युती कशाला बनायचं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल इमिरत संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. शिवसेना मुंबईकर चाकरमानांचा मुंबईत मेळावा होणार आहे. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत खासदार विनायक राऊत मोठ्या मताधिक्यानं निवडून येणार आहे. त्यांच्या विजयात युवासेनेचा सिंहाचा वाटा असणार आहे असं मत युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी व्यक्त केलंय. काय म्हणालेत नाईक, पाहूयात. वैभववाडी या विधानसभेचा आईंनी सांगितल्याप्रमाणे जिल्हा प्रमुख आमचे संदेशी पारकर आहेत, अनुपची वारम विभाग प्रमुख आहेत आणि त्यांच्या उपस्थितीत खरं म्हणजे 13 तारीखला बुधवारी शिवसेना भवन येथे वेळ 5 वाजता कणकवली, देवगड आणि वैभववाडी या मतदारसंघातील शिवसैनिकांचा म्हणजे मुंबई स्थित शिवसैनिक पदाधिकारी यांचा मेळावा, बैठक, महत्त्वाची बैठक आम्ही शिवसेना भवनमध्ये लावलेली आहे. आणि त्यानिमित्ताने खासदार विनायक राऊत उपस्थित असतील, त्या ठिकाणी मोठे पदाधिकारी वरुणजी सरदेसाई उपस्थित असतील, अरुबाई असतील आणि यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तिथे हा मेळावा होईल खरं म्हणजे. आणि आम्ही एकीकडे तुम्हाला दिसतंय की आमच्या लोकसभेच्या उमेदवारांची प्रचाराची सुरुवात सुद्धा लेखाजोखाने सुद्धा आमच्याकडनं झालेली आहे, पण समोरच्यांच्या उमेदवारांची अजूनही सुरुवात कुठच्याही प्रचाराची झालेली नाही. म्हणजे ह्याच दृष्टीने की आमचे जे उमेदवार आहेत खासदार विनायक राऊत जे 2 टर्म निवडून आलेले आहेत, खरं म्हणजे 2.5 पहिला 1.5 लाखाने नंतर 2.5 लाखाने आणि आताची 3री टर्म ते हॅट्रिक करणार आहेत, 2.5 लाखाच्या फरकाने निवडून येतील अशी आम्हाला खात्री सर्व पदाधिकाऱ्यांना आहे. आणि त्याच्यासाठी जास्तीत जास्त मताधिक्य कसं काय मिळेल आणि कणकवली विधानसभेमध्ये सुद्धा जास्तीत जास्त मताधिक्य कसं मिळेल या दृष्टीने आमचा ह्या आढावाच्या निमित्तानं ही बैठक आमची कणकवली विधानसभेची मुंबई शिवसेना भवन येथे लावण्यात आलेली आहे. त्यामुळे ह्या विधानसभेत सुद्धा म्हणजे खासदार विनायक राऊत 2.5 लाखांनी निवडून येतीलच, पण कणकवली विधानसभेत सुद्धा आम्ही मताधिक्य ठेवण्यात यशस्वी होऊ हे तुम्हाला मी खात्रीने यावेळी सांगतो. खरं म्हणजे तुम्ही बघितलं असेल की लेखाजोखा साहेबांनी मांडला गेल्या 5 वर्षाचा आणि त्यामध्ये एवढी कामं त्यांनी ह्या जनतेसाठी केलेली आहेत. त्यामुळे आणि आम्ही ज्यावेळी गावागावात फिरतोय, युवा सेनेचा आमचा गाव दौरा होता, त्या निमित्ताने आम्ही जेव्हा गावागावात फिरलो त्यावेळी खरं म्हणजे लोकांनीच सांगितलं की लेखाजोखा खासदार साहेबांना मांडायची गरज नाही, लेखाजोखा खासदार साहेबांनी जे काम केलंय तो आमच्या मनामनात आहे. त्यामुळे मनातला लेखाजोखा खासदारांनी, लोकांच्या मनातला, जनतेच्या मनातला लेखाजोखा त्या दिवशी खासदारांनी मांडला आणि त्याच लेखाजोखाच्या निमित्ताने सर्वच पदाधिकारी उपस्थित होते आणि खरोखरच या कामाच्या जोरावरती, ह्या विकासाच्या जोरावरती खासदार विनायक राऊत 3ऱ्यांदा 2.5 लाखाने निवडून येतील अशी मी सर्व तुमच्या वतीने, सर्व जनतेच्या वतीने आणि आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने खात्रीलायक मी तुम्हाला सांगतो. आणि हा येणारा मेळावा सुद्धा आमच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे आणि तो 13 तारीखला संपन्न होईल आणि सर्व पदाधिकारी जे शिवसेनेचे पदाधिकारी असतील, मुंबई स्थित पदाधिकारी असतील, ते पण
या सर्व निवडणूक प्रक्रियेमध्ये या ठिकाणी भाग घेतले. आता तुम्ही बघताच आहेत की गेले 2 वर्षापासून जेव्हा माझ्याकडे जबाबदारी युवा सेनेची दिली गेली तेव्हापासूनच आम्ही विविध कार्यक्रम म्हणजे विविध आंदोलनं असतील, रक्तपिशवीचं आंदोलन असेल, त्याच्यानंतर महागाईचं आंदोलन असेल, सरकारी रुग्णालयाचं जे चांगलं नव्हतं, ज्या ठिकाणी सेवा मिळत नव्हती अशा ठिकाणी आंदोलन असतील. खरं म्हणजे ज्या ठिकाणी रुग्णालयाचं आमचं आंदोलन झाल्यानंतरच सियाम मशीन आणि तिथे डॉक्टर भरती या प्रक्रिया फास्ट केल्या गेल्या आणि खरं म्हणजे ते आंदोलनाचं यश होतं आमच्या. आणि ह्या आंदोलनामुळेच आमच्याकडे युवा फळी ही आकर्षित झाली आहे. आणि त्यानंतर आमची जी बांधणी आहे प्रत्येक गावागावात असेल, विभागात असेल, चांगल्या पद्धतीची आम्ही युवा सेनेच्या वतीने बांधणी केलेली आहे. आणि युवा सेनेचा ह्या खासदार विनायक राऊत यांच्या मताधिक्य मिळवण्याबद्दल सिंहाचा वाटा असेल एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी सांगेन. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप. प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स. गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क, नियर भरडनाका, मालवण, सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग. देवगड पवनचक्की येथील गार्डन मधील भव्य शंकराच्या मूर्तीचं आमदार नितेश राणेंच्या हस्ते लोकार्पण झालं. देवगड पवनचक्की गार्डन मध्ये आमदार नितेश राणे यांनी 15 फूट भव्य शंकराची मूर्ती बसवली आहे. पूजा करून या मूर्तीचं लोकार्पण आमदार नितेश राणेंनी केलं. देवगडच्या विकासासाठी सतत कार्यरत राहून गार्डनसाठी आणखीन 50 लाख रुपयांचा निधी दिला असून याचा वापर करावा. पर्यटन हा महत्त्वाचा उद्योग असून आपण यासाठी प्रयत्न करून नागरिकांनीही साथ द्यावी असं आवाहन आमदार राणेंनी केलं. यावेळी त्यांच्यासोबत भाजप जिल्हा सरचिटणीस संदीप साटम, बाळ खडपे, प्रकाश राणे, दयानंद पाटील, योगेश पाटकर, योगेश चांदोसकर, देवगड जामसंडे नगरपंचायतीचे गटनेते शरद ठुकरूल, सर्व आजी माजी नगरसेवक यावेळी उपस्थित होते. नेहमी मला असं विचारत की आपण पर्यटन या क्षेत्रामध्ये परत स्वतःला रिइन्व्हेंट करायचं असतं, काहीतरी नवीन आकर्षण लोकांना द्यायचं असतं. जसं आपण इथे झिपलाईन सुरू केली आणि आता ह्या पूर्ण भागाला ज्याला इथे आपण कोकणाची काशी म्हणून आपण म्हणतो, आता कुणकेश्वर चं मंदिर इथे आहे, जिथे जगभरामधून लोक उद्या महाशिवरात्रीच्या निमित्ताने इथे येतील. त्याच पूर्वसंध्येला इथे महादेवाची मोठी अशी ही मूर्ती आम्हाला इथे उभारण्यासारखं आम्हाला विचारात आलं आणि त्या दृष्टिकोनातून आता ही मूर्ती लोकांच्या साठी एकंदरीत उभी आहे. या पूर्ण परिसराला एक वेगळं महत्त्व ह्या निमित्ताने निश्चित पद्धतीने येईल. पर्यटनाबरोबर धार्मिक महत्त्व पण ह्या निमित्ताने निश्चित पद्धतीने येईल आणि इथे येणाऱ्या लोकांचं ओढ, आकर्षण हे अजून दुपटीने वाढेल अशीच अपेक्षा ह्या निमित्ताने मी व्यक्त करतो. ह्या गार्डनसाठी अजून 50 लाखाची निधी आत्ताच आमच्या महायुतीच्या सरकारने मान्य केलेली आहे आणि त्यानुसार आता इथे नवीन धबधबा असो किंवा गार्डनमध्ये नवीन प्रकारचे खेळ हेही येणाऱ्या काही महिन्यामध्ये इथे आपल्याला बघायला भेटतील. ही माहिती आपल्या निमित्ताने जनतेपर्यंत पोहोचवली. देशाचे आदरणीय पंतप्रधानांनी ह्याच विषयावर बोट ठेवलेलं की आपल्या भारतामध्येच असंख्य असे महत्त्वाचे पर्यटन स्थळ आहे. जसं लक्षद्वीपकडे त्यांनी स्वतः लक्ष वेधलं. आपलं देवगड आहे, ही पूर्ण किनारपट्टी आहे. आपल्याला आंतरराष्ट्रीय पातळीवर कुठेही जायची पण गरज नाही. आपण देश अंतर्गतच पर्यटनाला अगर मोठ्या प्रमाणामध्ये चालना देऊ शकलो तर नुसतं तुम्ही विचार करा, ह्या पवनचक्कीच्या गार्डनामुळे किती लोकांना रोजगार भेटलेला आहे. इथे झिपलाईन सुरू झालेले आहे, तिथे 5-6 मुलं काम करतात, बाहेर किती लोकांचे स्टॉल लागलेले आहेत, असंख्य इथे मेंटेनन्ससाठी लोक काम करतात. तर एका पर्यटन ह्या विषयामुळे किती लोकांच्या हाताला काम मिळतं आहे. म्हणून ह्या दृष्टिकोनातून ह्या क्षेत्राच्या माध्यमातून त्या भागाचा विकास तर होईलच, पण त्याचबरोबर बेरोजगारीवर पण मात होऊ शकते. एवढी ताकद आणि क्षमता पर्यटन ह्या क्षेत्रामध्ये आहे. तर शेवटी काही नियोजन नगरपंचायतीच्या माध्यमातून झालं पाहिजे. त्या काही गोष्टी मीही स्वतः सीओशी बोलेन, कारण का इथे येणारा जो पर्यटक आहे त्याची कुठलीही गैरसोय होता कामा नये याची खबरदारी आपल्याला घ्यायची असते. म्हणून ह्या संबंधित सीओशी बोलून
पार्किंगची सुविधा अजून चांगली कशी करता येईल त्या दृष्टिकोनातून आम्ही निश्चित पद्धतीने पावलं टाकतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप. प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स. गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क, नियर भरड नाका, मालवण, सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग. महाशिवरात्रीचं निमित्त साधून देवगड गव्हाणे येथील चित्रकारानं शंखावर शंकर साकारले. ॲक्रेलिक कलरचा वापर करून चित्रकार अक्षय मेस्त्रीनं 3x2 मध्ये हे चित्र साकारलंय. हे चित्र साकारण्यासाठी अक्षयला 3 तास लागले. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. वैभववाडी पंचायत समितीच्या इमारतीचं उद्घाटन पुन्हा एकदा रद्द झालंय. यावरून शिवसेना ठाकरे गटाचे नेते अतुल रावराणे यांनी आमदार नितेश राणे यांना जबाबदार धरलाय. यावरून त्यांनी राणेंवर टीका केली आहे. काय म्हणाले रावराणे पाहूयात. पंचायत समितीची इमारत हा आपला वैभववाडीकरांचा सर्वांचा जिव्हाळ्याचा विषय होता. प्रशासकीय इमारत आज जवळजवळ 8 ते 10 वर्ष हा भिजत असलेला प्रश्न होता. पालकमंत्र्यांच्या मागे आपण निदर्शनास आणून दिलं. त्यांना सांगितलं तुमची जर तयारी नसेल तर आम्ही खुर्च्या टेबल टाकतो आणि चालू करतो. त्यावर त्वरित पालकमंत्र्यांनी त्याच्यावरती निधी दिला आणि आज ते उद्घाटन करणं असा दौरा मला वाचायला मिळाला. म्हणून खरं म्हणजे आम्ही तुम्हाला आनंदाची ती बातमी द्यायला बोलवलं होतं, पण आत्ताच परत व्हिडिओकडनं समजलं की पुन्हा तो उद्घाटन पोस्टपोन करण्यात आलं. म्हणजे बहुतेक अजूनही पालकमंत्र्यांकडे काही ह्या मतदारसंघाचं पालकत्व मिळालंय असं काही वाटत नाही. ते नक्की किंवा पालकमंत्र्यांना त्याचे लाड किती पुरवायचे त्यांनी आता ठरवलं पाहिजे. ह्या जर होत नसेल उद्घाटन तर आम्ही आमच्या वैभवडीतले जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना घेऊन आम्ही उद्घाटन करतो. पण त्या एका टिल्ल्या आमदारासाठी तुम्ही पूर्ण वैभवडी तालुक्याची किती प्रतारणा करणार हे एकदा प्रशासनाने आणि पालकमंत्र्यांनी ठरवलं पाहिजे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. ठाकरे शिवसेना पक्षाचे नेते अतुल रावराणे यांनी पहाटे श्री कुणकेश्वराचं दर्शन घेतलं. देशातील लोकशाही अबाधित राखण्यासाठी साऱ्यांना बळ दे असं साकडं घातलं. कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट कडून त्यांचं स्वागत करण्यात आलं. दर्शन घेतल्यानंतर श्री रावराणे यांचं कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट कडून शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे महाशिवरात्रीचं यावर्षी आम्ही दर्शन घेतलेलं आहे. कुणकेश्वर महादेवाला सर्वच जण जे भाविक येतात त्यांची खुशाली, त्यांची रखवाली आणि त्यांना सुख आणि समृद्धी दे. जे भाविक येतात त्या सर्वांना सुख आणि समृद्धी दे. त्याचबरोबर आदरणीय उद्धवसाहेब असतील, आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब, आमचे महाविकास आघाडीचे आमचे नेते, महाराष्ट्राचे नेते, देशाचे नेते, जे 82 वर्षाचे आज तरुण नेते आहेत, ज्यांनी आपला नवीन पुन्हा पक्ष उभा केला आहे, ते आदरणीय शरद पवार साहेब, तसेच काँग्रेसच्या आदरणीय सोनियाजी गांधी, राहुलजी गांधी या सर्वांनी जी लोकशाहीच्या रक्षणासाठी जो लढा उभा केला आहे, जो बाबासाहेबांची घटना अबाधित राखण्यासाठी जो लढा उभा केला आहे, त्या लढ्याला आम्हा सर्वांना यश दे. त्याचबरोबर या भागातून जे आमचे आदरणीय आमचे सर्वांचे नेते आदरणीय खासदार विनायकजी राऊत साहेब हे पुन्हा लोकसभेला उभे राहिलेले आहेत, तर त्या लोकसभेला मागच्या वेळेला ते 1.5 लाख मतांनी आले, यावेळेला कमीत कमी 2.5 लाख मतांनी त्यांना यश दे आणि या भागाचा विकास
आमच्याकडनं होऊ दे, तसेच सर्वसामान्यांना जो न्याय द्यायचा आहे तो हा महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्यांना चांगल्या प्रकारे मिळावा अशी आम्हा सर्वांना ताकद दे की आमचे नेते आदरणीय विनायकजी राऊत साहेब यांच्या कामासमोर त्यांच्या जो या मतदारसंघामध्ये त्यांनी गावोगाव जी वाडी वस्त्यावरती जो विकास पोचवलेला आहे, गोरगरिबांच्या हाकेला उभं धावणारा विनायक म्हणून त्यांची जी ख्याती आहे, तसेच प्रत्येक क्षेत्रामधल्या प्रत्येकाला ते जवळून ओळखतात, नावानिशी ओळखतात. आजपर्यंत त्यांनी जी कामं केलीत त्यांच्यासमोर टिकणारा तो आमचा बिनजोड उमेदवार आहे. त्याच्यासमोर दुसरा कोणी उमेदवार उभाच राहू शकत नाही आणि उभा राहिला तर तो कमीत कमी 2.5 ते 3 लाख फरकाने पडेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. राष्ट्रवादीचे नेते, ओबीसी नेतृत्व आणि राज्यातील ज्येष्ठ मंत्री छगन भुजबळ हे तब्बल 12 वर्षांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यात आले. मोपा विमानतळावर दाखल होताच राष्ट्रवादीच्या अजित पवार गटानं त्यांचं जल्लोषी स्वागत केलं. अमित नाईक यांनी त्यांच्या गाडीचं सारथ्य केलं. खरं तर भुजबळ यांचा दौरा यासाठी महत्वाचा होता कारण गेल्या 8 ते 9 महिन्यांमध्ये महाराष्ट्रात राजकीय घडामोडी घडल्यानंतर अजित पवारांनी शरद पवारांची साथ सोडत थेट भाजपची सोबत केली. यानंतर राष्ट्रवादी पक्षाचं चिन्ह आणि पक्ष अजितदादांना मिळालं. यानंतर छगन भुजबळ यांचा तळ कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हा पहिलाच दौरा होता. याआधी भुजबळ 12 वर्षांपूर्वी झारा पत्रादेवी महामार्गाच्या उद्घाटन प्रसंगी सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना आले होते. त्यानंतर 2003 मध्ये ते आले होते. त्यावेळी ते महाराष्ट्राच्या आघाडी सरकारमधील गृहमंत्री होते. त्यानंतर भुजबळ हे 12 वर्षांनंतर पहिल्यांदा सिंधुदुर्गात आले आणि अनेक आठवणींना त्यांनी उजाळा दिलाय. यावेळी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी त्यांचं जंगी स्वागत केलं. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अमित नाईक, काका कुडाळकर, सावळाराम अडावकर, RK सावंत, संदीप राणे यांचं अनेक कार्यकर्त्यांनी त्यांचं स्वागत केलं. मोपा येथून सारथ्य करत अमित नाईक यांनी भुजबळांसोबत अनेक गोष्टींवर चर्चा केली. अजित पवार तुम आगे बढ़ो, जगत कुंदा साहब आगे बढ़ो, अजित पवार तुम आगे बढ़ो, जगत कुंदा साहब आगे बढ़ो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. दक्षिण कोकणची काशी अशी ओळख असलेल्या श्रीदेव कुणकेश्वराच्या जत्रोत्सवाला सुरुवात झाली आहे. पहाटेपासून पूजा दर्शनाला भाविक हजेरी लावतात. कोकणातील नेत्यांनीही पहाटेच दर्शन घेत कुणकेश्वराचे आशीर्वाद घेतले. शिवसेना अर्थात शिंदे गटाचे नेते किरण सामंत यांना प्रथम पूजेचा मान मिळाला. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनीही पूजा केली. याच वेळी ठाकरे गटाचे नेते अतुल रावराणे देखील उपस्थित होते. शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर दर्शनासाठी एकत्र आलेले नेते चर्चेचा विषय ठरला. एकेकाळी एकाच पक्षात काम केलेले हे नेते आज विरोधात आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. कुणकेश्वर दुमदुमलं. तब्बल 43 विद्यार्थ्यांना अन्नातून विषबाधा. आणि कुणकेश्वराच्या प्रथम पूजेचा मान किरण सामंतांना.
हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.